हॅलो ट्रेडर्स अँड इन्व्हेस्टर्स. आज बघा पहा, आजची तारीख आहे 3 ऑगस्ट आणि 3 ऑगस्टला आज एक विकली एक्सपायरी आहे आणि विकली एक्सपायरीची स्ट्रॅटेजी आज आपण करणार आहोत की ज्याला कोणता स्ट्राइक आज 0 होईल तो स्ट्राइक आपण आज विकणार आहोत. तर त्याच्यासाठी ही स्ट्रॅटेजी कशी कन्स्ट्रक्ट करायची असते ही मी तुम्हाला आता दाखवत आहे. आपण नॉर्मली ज्या दिवशी एक्सपायरी आहे त्याच दिवशी 10-10:30च्या नंतर सकाळचं मार्केट जे कोलाटाईल मार्केट असतं ते ज्या वेळेला थोडं स्थिर होतं त्यावेळेला ही स्ट्रॅटेजी आपण कन्स्ट्रक्ट करत असतो. त्यासाठी आपण काय करत असतो तर ही जी कॅन्डल आहे ही 15 मिनिटाची कॅन्डल आहे. ही 15 मिनिटाची कॅन्डल आपण वापरत असतो आणि त्या ठिकाणी आता पाहिलंय हे जवळ 11:15 वाजलेले आहे, हे वेळ आहे. तर ही 15 मिनिटाची कॅन्डल आहे आणि त्यावेळेला आपण एक RSI लावलेला असतो. आता मार्केट आहे कुठं तर 450 475 ला आहे. म्हणजे ऍट द मनी कुठे असेल तर नॉर्मली 450 आहे. तर या ठिकाणी 450चा ऍट द मनी स्ट्राइक प्राइस पाहिला, हा जर पाहिला, हा काय आहे 450चा सी आहे, म्हणजे कॉलचा स्ट्राइक आहे. कॉलचा स्ट्राइक आहे, 15 मिनिटाचा आहे. इथे आता आपण काय करत असतो माहितीये का की ज्याची किंमत सर्वसाधारणपणे 9-10 रुपयाच्या दरम्यान असेल, 10 रुपयाच्या खालीच असेल, तो कॉल किंवा तो पुट पण सेल करत असतो. आता या ठिकाणी याच्यामध्ये ही स्ट्राइक प्राइस आहे, ही 10च्या खाली आहे, 7.20 रुपये. हा कॉल आहे 650चा. आता याला जर आपण म्हणलं तर याची प्राइस आपल्याला इकडे दिसतेच आहे, इथे आहे. त्यात मेनली पाहायचं काय आहे की हा डेल्टा हा 40 डेल्टाच्या खाली हा स्ट्राइक प्राइस पाहिजे. म्हणून हा स्ट्राइक आपल्याला सेल करण्यासाठी काय आहे उपयुक्त स्ट्राइक प्राइस आहे आणि तो स्ट्राइक आपण आता सेल करणार आहोत, प्रत्यक्षात ट्रेड घेणार आहोत. तर हे पहा, सहाशेचा कॉल स्ट्राइक आपण सेल करणार आहोत. म्हणून सेल आल्यानं क्वांटिटी आपण एकच करणार आहोत आणि प्लेस कन्फर्म. आता हा ट्रेड पडलेला आहे. हा ट्रेड आता आपल्याला किती दिसेल रिपोर्ट मध्ये गेल्यानंतर ट्रेड मध्ये हा दिसेल बघा, हा शेवटचा ट्रेड आहे. हा सोल्ड 50-790 ला आपण सोल्ड केलेला आहोत. आणि आता करणार काय आहोत, दुसरी गोष्ट, नेहमीप्रमाणे आपण कुठलीही गोष्ट स्टॉप लॉस असल्याशिवाय आपण काम करत नाही. तर स्टॉप लॉस कुठला लावायचा तर याच्या डबल म्हणजे 7×2=14 आणि हे 8च आहे, 8×2=16चा स्टॉप लॉस लावणार आहे. आता आपण सेल केलेला आहे म्हणजे आपण काय करणार, बायचा स्टॉप लॉस लावणार. बाय स्टॉप लॉस आहे 16चा. कन्फर्म. आता आपला ट्रेड पडलेला आहे, आपण स्टॉप लॉस लावलेला आहे. तो स्टॉप लॉस लावलेला आहे तो इथे दिसणार ऑर्डर मध्ये, ऑर्डर पेंडिंग मध्ये आहे. आता आपण 3-3:30 वाजेपर्यंत काय होतंय तो पाहणार. नॉर्मली हा जवळजवळ 70% ते 80%, जवळ 80-90% हा स्ट्राइक प्राइस
झिरो होणार आहे तो 3-3.5 वाजेपर्यंत, आणि आपल्याला त्याच्यातून बाहेर निघण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण आपोआपच तो स्क्वेअर ऑफ होणार आहे छोटा असल्याने. ही आपली स्ट्रॅटेजी आहे, याला आम्ही एक्सपायरी डे झिरो स्ट्रॅटेजी म्हणतो. झिरो म्हणजे त्या दिवशी तो स्ट्राईक प्राइस झिरो होईल, आणि आपण आपली प्रीमियम जी असते ते 10 रुपयाच्या खालची प्रीमियम विकत असतो. दुसरी गोष्ट कुठली विकत असतो तर 15 मिनिटाच्या कॅन्डल वरती लावल्यानंतर जो RSI, जो RSI आपल्याला, हा RSI आज 40च्या खाली आहे त्याचा, आता याचा RSI 40च्या खाली आहे. दुसरा जर पाहिला आपण याच्यामध्ये, तर कॉलचा RSI आपण कॉल सेल केला, लक्षात ठेवायचं, म्हणजेच मार्केट तिकडे वरती येणार नाही. आत्ता मार्केट आहे, आता मार्केट आहे 470, आपण 600चा कॉल काय केलेला आहे, सेल केलेला आहे. म्हणजे हे 400 पासून हे 500 पर्यंत आल्यानंतर रेजिस्टन्स, 500च्या नंतर अजून जरी वरती गेलं तरी सुद्धा तो 550 ला पुन्हा रेजिस्टन्स येईल आणि 600 पर्यंत जाणार नाही, असं गृहीत धरूनच आपण हा ट्रेड केलेला आहे. आपण विकल्यानंतर हे थोडं थोडं खाली यायला लागलेलं आहे. आता आपण पाहूया, जर वाईल्ड मूव आली तर हा जाईल, आपला स्ट्राईक प्राइस उठवेल, म्हणजेच पण असं होण्याची शक्यता जवळजवळ नगण्य आहे. एक्सपायरी डे स्ट्रॅटेजी आपल्याला समजली का? तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, एक्सपायरी ज्या दिवशी, विकली एक्सपायरी, लक्षात ठेवायचं, विकली एक्सपायरी निफ्टीची, मी हे निफ्टी मध्ये केलेलं आहे, निफ्टीची एक्सपायरी ज्या दिवशी आहे, पहिली गोष्ट त्या दिवशी, आता टाइम झालेला आहे 10:30च्या नंतर, 10:30च्या नंतर 15 मिनिटाची कॅन्डल आपल्या पुट कॉल वरती लावायची आहे. हे पुट कॉलचे स्ट्राईक आहे, आणि ज्याची किंमत आपण बघायची आहे, इकडे 7ची किंमत ही 10 पेक्षा कमी आहे, म्हणून आपण तो स्ट्राईक घेतला होता. आता इकडे गेलो तर हा स्ट्राईक 350चा आहे, पुटचा. होऊ शकतं तिकडेही मार्केट जाणार नाही, परंतु त्याचा RSI बघितला पाहिजे. हे 350, आता 350चा RSI काय म्हणतोय, तर हा 40च्या वरती आहे, हे 40 आहे, हे 40च्या वरती आहे, म्हणून आपण हा स्ट्राईक प्राइस काय करणार, विकणार नाही. समजलं? यातला महत्वाचा गोष्ट हीच आहे की कुठला स्ट्राईक आपल्याला विकायचा आहे, आणि त्यातली एक जी ट्रिक आहे, ती ट्रिक आहे की 15 मिनिटाच्या कॅन्डलचा 10:30च्या नंतर RSI जो 40च्या खाली आहे, आणि ज्या याची किंमत ही 10च्या खाली आहे, तोच स्ट्राईक प्राइस आपण विकायचा आहे. समजलं? ओके, थँक्यू.